नमस्कार, तरुण भारत फटाफट न्यूज मध्ये आपलं स्वागत। पाहुयात 9 ऑगस्ट दुपारपर्यंतच्या ठळक घडामोडी। रानबाजी महोत्सवाला सोलापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद। नेहरूनगर शासकीय मैदानात राज्य शासनाच्या कृषी विभाग आणि प्रकल्प संचालक आत्मातर्फे रानभाजा महोत्सव। सोलापुरातील देगाव इथं ओढ्यात 2 पिलांसह दिसली मगर, रहिवासी आणि शेतकरी बांधवात भीतीचं वातावरण। सोलापुरात क्रांतीदिनी विविध मागण्यांसाठी सीटूचं आंदोलन, 20,000 आंदोलक रस्त्यावर। अडम मास्तर ऍडव्होकेट MH शेख यांच्यासह 500 कार्यकर्त्यांना अटक, पोलिसांच्या लाठीमारात 100 कार्यकर्ते जखमी। सोलापूर ग्रामीण भागात 371 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण, 9 जणांचा मृत्यू, बरे झाल्यानं तब्बल 117 रुग्णांना सोडलं घरी। सोलापूर जिल्ह्यातील वैरागमध्ये रेशनचा काळा बाजार उघड, मार्केट यार्डातील अडत दुकानदारावर धाड, 2,63,250 रुपयांचा रेशनचा गहू आणि तांदूळ जप्त। सांगली कारागृहात आणखी 40 कैद्यांना कोरोनाची लागण, पूर्वी आढळले होते 81 जण कोरोनाबाधित। बाधित कैद्यांना कारागृहातच एका बाजूला ठेवण्यात येणार, वरिष्ठ कारागृह अधीक्षक सुशील कुंभार यांची माहिती। सांगली जिल्ह्यात वाटेगावात सापडलं दुर्मिळ इंडियन स्टार कासव, शिराळा वनविभागाकडे कासव सुपूर्द, घरात ठेवल्यास प्रगती होते अशी अंधश्रद्धा असल्यानं मोठ्या प्रमाणावर तस्करी। रत्नागिरीतील अंजनवेल समुद्रामध्ये श्री गणेश कृपा मच्छीमार बोटीला जलसमाधी, दुसऱ्या बोटीच्या सहाय्याने बोटीतील 8 खलाशी सुखरूप किनाऱ्यावर। सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोना उपाययोजनांची कराडमध्ये आढावा बैठक, खासदार शरद पवार यांच्यासह आरोग्यमंत्री आणि इतर मंत्री आमदारांची उपस्थिती, खासदार उदयनराजेंची बैठकीकडे पाठ। कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आरोग्य विभागातील रिक्त पदं तात्काळ भरावी, साताऱ्याचे खासदार श्रीनिवास पाटील यांचे राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याकडे मागणी। साताऱ्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर आमोद गडीकर यांची तडकाफडकी बदली, रत्नागिरी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चव्हाण साताऱ्याला येण्याची शक्यता। भाजप आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची राष्ट्रवादीशी जवळीक कायम, विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गाडीतून सातारा ते कराड प्रवास, खासदार शरद पवार यांच्यासोबत स्वतंत्र बैठक। देशात वाढलेल्या बेरोजगारीच्या विरोधात साताऱ्यात युवक काँग्रेसचं आंदोलन, जिल्हा काँग्रेस कमिटी इथं निदर्शनं। कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगावात कोरोनाचा पहिला बळी, शहरात एकूण रुग्णसंख्या 35 वर। हातकणंगले तालुक्यातील कबनुरात आज नव्यानं 12 रुग्णांची भर, तर दोघांचा मृत्यू। बेळगाव जिल्ह्यातील मनगुत्ती इथं शिवमूर्ती हटवल्याच्या वादावर पडदा, 3 गावांचा प्रश्न सामंजस्यानं सोडवणार आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची दिमाखात प्रतिष्ठापना करणार, मनगुत्ती ग्रामस्थांचं आवाहन। देशात कोरोनाचा विस्फोट, 24 तासातील सर्वाधिक 64,399 रुग्णांची वाढ, तर 861 जणांचा मृत्यू, एकूण कोरोना रुग्णांच्या संख्येनं ओलांडला 21 लाखांचा टप्पा। कोरोनाला रोखण्यासाठी भाभीजी पापड खाण्याचा सल्ला देणारे केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल कोरोना पॉझिटिव्ह, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रुग्णालयात दाखल, मेघवाल यांनी ट्विटरवरून दिली माहिती। पाकिस्तानातून भारतात आलेल्या हिंदू परिवारातील 11 सदस्यांचा मृत्यू, राजस्थानमधील जोधपूर जिल्ह्यातील घटनेनं खळबळ, सामूहिक आत्महत्येचा संशय। 8.5 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या रूपानं 17,000 कोटी रुपये जमा केले, पंतप्रधान मोदींची माहिती। मागील 1.5 वर्षात 75,000 कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा। आत्मनिर्भर भारत मोहिमेच्या दृष्टीनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा मोठा निर्णय, 101 संरक्षण उत्पादनांची आयात रोखली, देशातीलच कंपन्यांना देणार कंत्राट। याचबरोबर आताच्या ठळक घडामोडी संपल्या। सविस्तर बातम्यांसाठी तरुणभारत.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या। स्पेशल रिपोर्ट्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या तरुण भारत न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।